सद्यस्थितीत कोलीगवळी ते आवा लियाच्या मध्यभागी आपण उभे आहोत। या ठिकाणी आपण बघत आहोत की रोडची काय अवस्था आहे, दुरावस्था आहे। बोराखेडी ते आवा दहीगावपर्यंत रोडची ही परिस्थिती आहे। आम्ही आत्ताच प्रत्येक ठिकाणचं न्याहाळणी केली, तपासणी केली, गावकऱ्यांनी वेळोवेळी तक्रारी केल्या, सूचना केल्या, पण संबंधित शासन प्रशासनाने अद्याप दखल घेतली नाही। प्रत्येक ठिकाणी रस्त्यावर गज बाहेर निघालेले आहे, काही ठिकाणी गड्ढे पडलेले आहेत, काही ठिकाणी अतिक्रमण झालेले आहे। या सर्वांचे फुटेज व्हिडिओ शूटिंग आम्ही जिल्हा कार्यकारी अभियंता आपला सादर करणारच आहोत, परंतु या रस्त्याची 48 तासाच्या आत आपण चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी, अन्यथा आझाद हिंदच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन करू। ही चेतावणी वजा विनंती आम्ही या माध्यमातून शासन प्रशासनाला करीत आहोत।